मी करते आज छान अशा तिखट पुऱ्या करायच्या आहे। इथं घेतलं आहे मी अशी मोठी 1 वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्येच घालायचे असे मोठे 2 चमचे हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ। उकडलेला एक मोठा बटाटा आहे, उकडून मॅश केलेला असा हा एक बटाटा घालते आहे। खूप छान अशा मसाला पुरी येतात ह्या। याच्यात घालते आहे 1 चमचा भरून तीळ घालायचे, पांढरे तीळ घातले आणि इथे घेतलं आहे मी असा अर्धा चमचा ओवा घालायचा। ओवा असा थोडासा चोळून घालायचा याच्यामध्ये। अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा भरून असं भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, जिरा पावडर घालून घेते। इथं घालते अर्धा चमचा लाल तिखट, आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घालू शकतो। अर्धा चमचा हळद घालते आणि चवीपुरतं आपल्या अंदाजे आपल्याला पाहिजे तेवढं मीठ घालून घ्यायचं। 1 चमचा असा मी कसुरी मेथी, ही 1 चमचा भरून अशी कसुरी मेथी अशी चुरा करून घेतली आहे आणि कोथिंबीर हे असं एकत्र करून घ्यायचं आहे। पहिले पाणी न घालता हे असं चोळून घ्यायचं, ओला बटाटा असल्यामुळे अगोदर असं एकत्र करून घेते। हे बघा, हे असं चोळून झालेलं आहे आणि आता थोडं पाणी घालून आपल्याला असं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे। पाणी एकदाच नाही घालायचं। हे बघा, असा छान मी घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि पुरीसाठी आपल्याला घट्टच पाहिजे। थोडा वेळ यायला 10 मिनटं मी अशीच थोडा तेलाचा हात लावून घेते आणि थोडं झाकून ठेवायचं, म्हणजे छान पीठ भिजतं आणि भिजलं की पीठ थोडंसं म्हणजे आपल्या पुऱ्या तेल पिणार नाही। हे असं छान आता याला 10 मिनटं मी असं झाकून ठेवते। हे असं आपलं छान पीठ भिजवून 10 मिनटं मी असं भिजवायला ठेवलं होतं। तर आता मी थोडासा तेलाचा हात घेते आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण पुरीचे असे छान गोळे तयार करून घेऊ। हे असं थोडंसं तेलाचा हात लावून अशी छान पुरी लाटून घ्यायची आहे। हे अशी मी पुरी लाटून घेतली आहे। मी हे असा एक पोळीचा उंडा घेतलेला आहे आणि आपण आता दुसऱ्या प्रकारची एक गोल आपल्या एका साईजच्या पुऱ्या यावं म्हणून आपण थोडी पोळी मोठी लाटून घेते। पाहिजे त्या आकारामध्ये आपण आपल्याला पुऱ्या करू शकतो आणि एका आकाराच्या जरा छान दिसतात पुऱ्या। तर मी हे असं डब्याचं झाकण घेतलेलं आहे, तर त्याने आपण कट करूया। हे बघा किती छान गोल अशी पुरी तयार झाली आहे। हे अशा आपण पूर्ण पुऱ्या तयार करून घेऊ। हे अशी मी थोडी पोळी मोठी करून घेतली आहे आणि आपण याच्यावर असे तीळ पसरून घ्यायचे, म्हणजे छान दिसतात तीळ आणि खायला पण छान लागतात। हे बघा, हे असं छान दोन्ही बाजूनी थोडे असे तीळ टाकून घेते। हे असं आपलं तेल तापलेलं आहे, आपण एक एक करून त्याच्यामध्ये या अशा पुऱ्या सोडून घ्यायच्या आहे।
अशी टम्म फुगलेली पुरी आहे. आणि आपल्याला ही पुरी क्रिस्पी पाहिजे असेल तर आपण तेलामध्ये थोडे वेळ खाली वर करायचं आणि मऊसर पाहिजे असेल तर आपण पुरीवरती आली की दोन्ही अंगावर छान परतून घ्यायची आणि काढून घ्यायची. तर मी आता थोडीशी क्रिस्पी करणार आहे पुऱ्या. बघा किती छान असा कलर आलेला आहे. हे अशा आपण पुऱ्या काढून घेऊ पूर्ण.